जेवण एकदम मावशीने टकाटक बनवलेलं आहे, स्वादिष्ट जेवण आहे. भेंडीचे आमटे आहे, भात आहे, पापड आहे, लोणचं आहे आणि सलाड आहे. एकदम उत्कृष्ट जेवण बनवलेलं आहे. चंपा मावशी, त्यांची मुलगी आणि एक दुसरी मावशी आहे. बघा, उत्कृष्ट जेवण बनवणारी आपली चंपा मावशी काय बोलताय, एकदम चांगलं चांगलं जेवण बनवता तुम्ही. सर्वजण जेवायला बसलेले आहे, आता निघायचं आहे आम्हाला. जेवून घेतात. नीरव राजे बसलो तो अजून बसलेला आहे. पहिला बसला अजून खात आहे. काय बोलते किशन काका, दस टाइम का खाना हम एक टाइम में खाते है. भाजी सांग, एक नंबर जेवण, एक नंबर आमटी झाली. आमटी एक नंबर जेवण कसं राहिलं? एकदम मस्त. चंपा मावशीचा हात भारी, स्वाद भारी, सगळ्यात लय भारी, जबरदस्त. टेन्शन मॅन रोमित. तर मित्रांनो, नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे चिंचीसाठी. तर आणि आता हलका हलका पाऊस आलेला आहे. क्लायमेटसुद्धा चांगलं आहे. इकडचे गावकरी रस्त्यात आम्हाला विचारत होते की पुण्याला पाऊस आहे सर्व असेल. तर आज आता आम्ही इथे आल्यावर पाऊस भेटलेला आणि हे बाकीचे जे लोक आहे भरपूर खुश आहे. कारण की आता काय म्हणणार शब्दच नाही, तर तुम्हीच आता विचार करा. रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल. जोराचा पाऊस आलेला आहे. इथे जिथे पाऊस पडत नाही तिथे आता जोर जोर पाऊस आला. तर मगाशी रस्त्यात काकाला मी विचारलं, व्हिडिओ घेणार होतो, की इथे पाऊस पडतो की नाही. तर ते म्हणत होते नाही, नुसता वारा येतो, पाऊस इथे जास्त पडत नाही कदाचित थोडाला. आज भरभराट पाऊस आता सुरू झालेला आहे. इथे हवा बघा, आवाज तुम्हाला ऐकायला येत नसेल कारण की हवाच जास्त आणि पाऊससुद्धा आलेला आहे. आता आम्हाला वाटचालीस एकदम आधार भेटेल. आता भेटूया आपण पुढे. काय बोलता आतिश दादा? काय बोलता मोनीश दादा, कसं काय चाललं? किरण दादा सगळं व्यवस्थित? व्यवस्थित, नवीन अनुभव भेटतो. फर्स्ट टाइम वारी करतोय, दुसरं काय नाही, वेगळाच अनुभव आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. प्रवास चाललेला आहे आमचा सुखाचा, वाकी तू जिंती जवळ. आता आम्ही जात आहे, बघू शकता रोड, बघू शकता तुम्ही कसे रोड असतात वारकऱ्यांचे. हे बघा काय बोलते विराज, आमचा गाईड विराज फोका. सर्व दिसलं, साफ साफ भी दिसले. अक्षय, जोरदार पाऊस आलेला आहे, काय बोलता तुम्ही? इथले लोक पावसासाठी एकदम तरसतात आणि आज आपल्याला पाऊस भेटतो. किती भाग्यवान आहे आपण सर्व जण. या,
या वर्षाचे वारकरी किती नसीबवान आहे काय बोलतो सर्वे जण आपण बघायला गेलं तर मांडवी गल्ली कोळी समाजचा आम्ही आभार मानेन. अगोदर तर पूर आम्हाला खूप त्रास व्हायचा इतर चालताना, ऊन बीन चालायला खूप प्रॉब्लेम व्हायचा, म्हणजे पूर्ण दिवस निघून जायचा. आता तुमचे दहीहंडीचे मानकरी आहे म्हणून विठ्ठल माऊली पावली, त्यासाठी वरचा पाऊस भेटलेला आहे आपल्याला. रामकृष्ण बघू शकता मित्रांनो, एकदम इकडचे गावकरी पण खुश आहे, इथे पाऊस जास्त पडत नाही आणि आम्ही नशीबवान आहे, सर्व वारकरी नशीबवान आहे, सर्व पूर्ण गावाचे पूर्ण जे वारकरी जातात ना पंढरीला, पूर्ण महाराष्ट्राचे वारकरी, पूर्ण महाराष्ट्र वारकरी एकदम प्रसन्न झालेले आहे की सर्वांना पाऊस भेटतो, सर्वांना आधार भेटतो आहे. आता सर्व एकदम सुखाच्या प्रवासाने पोचतील पंढरपूरला. काय त्याला काटा लागला सर? व्यवस्थित सर्व चालत आहे एकदम जबरदस्त. आता लवकरच आम्ही पोचू आपल्या मुक्कामावर जिंतीला. लगभग बहुतेक उरले असतील 3-4 किलोमीटर, 3-4 किलोमीटर उरले. आता लवकरच आमचा चंद्रकांत काका टेम्पोला पोचेल आणि आम्हाला लाईव्ह लोकेशन पाठवेल, त्याप्रमाणे आपण मुक्कामावर कव्हर करू म्हणजे जाऊ. आणि सिद्धार्थ भाऊ आपला गायडन्स आपल्या शॉर्टकटमध्ये घेऊन आलेला आहे आपले 6 किलोमीटर वाचवण्यासाठी. तर हा शॉर्टकट तुम्हाला कोणी दाखवला? मसनदेवीचा हा शॉर्टकट होता आणि मसनदेवीच्या मी वारीला जातो, त्यामुळे थोडा थोडा माहीत आहे तेवढा घेऊन आलो आणि विचारत विचारत आलो. तर बघू शकता आमचे 6 किलोमीटर वाचवण्यात आलेले आहे जंगलामधून. रामकृष्ण आणि मित्रांनो, आमच्या जंगलातून एक शॉर्टकटमध्ये येऊन आमचे 6 किलोमीटर वाचले. 6 किलोमीटर म्हणजे आमचे 1 ते 1.5 या 2 तासाचा प्रवास वाचलेला आहे आमचा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. काय आपला या शॉर्टकट मारून आमचं एक टायमाचं चालणं वाचलेलं आहे. 14-15 किलोमीटर कमीच कमी वाचलेलं आहे. 14-15 किलोमीटर मला तर 7 वाटलेलं. मधून आलेले आहोत आता जंगलातून सर्वजण, थोडे थकलेले आहेत, आराम करत आहे इथे. त्याच्यानंतर आता जाणार जिंती गावात. पंधरा किलोमीटर वाचणं म्हणजे तुम्ही बघू शकता 15 किलोमीटर म्हणजे एक टायमाचा आमचा प्रवास वाचलेला आहे. सिद्धार्थ भंडारी मुले आणि मार्तंड बुधा गली पदयात्रा मंडळचे खासदार अध्यक्ष सिद्धार्थ भंडारी. माझा शॉर्टकट ना हा मसनदेवीचा शॉर्टकट आहे आणि त्यांचाच होता. मी त्यांच्या वारीला जाऊन जाऊन ते शॉर्टकट मला माहित थोडासा माहित आहे ते दाखवला. बस मसनदेवी माते की आमचे बुधा गलीचे कार्यकर्ता उपशाखा अध्यक्ष आमच्या वारी होता. ती वारी आहे तर कसं वाटते? एकदम मस्त ढगास, एक नंबर. किलोमीटर वाचलेला आहे. लाय पाय दुखता पाय बघा, बघू शकता मरम्मत चालली आहे. मरम्मत चाललेली आहे, सर्व्हिसिंग टाइमवर द्यावी लागते. इंजिन ऑइल सर्व करायला लागते. बघू शकता
रामकृष्ण रे मले, आपली पहिलीच वारी आहे पण सुंदर अनुभव आहे जंगलामधून याचा, सुंदर अनुभव, एक नंबर सुंदर, रामकृष्ण हरी माऊली. असं कधी आपल्याला बघायला भेटत? कसं वाटतंय तुम्हाला आज? खूप बरं वाटलं. तुमची किती वारी आहे? पहिली. पहिली वारी तर कशी वाटते तुम्हाला? पहिली वारी छान वाटते. आज तुमचा किती किलोमीटर चालणार आहे? 18 मध्ये तर 14 आपलं शॉर्टकट झालं. 2-3 किलोमीटर राहिले. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. महाराज की, छत्रपति शिवाजी महाराज की. फायनली आम्ही पोचलेलो आहे आपल्या मुक्कामावर, ते म्हणजे जिंती. जिंती गावात आपला आज होल्ड आहे. होल्ड आहे आता, तरी पण आम्ही उद्या 4 वाजता उठणार आणि 5 वाजता पुढचे प्रवासाला लागणार. रामकृष्ण, रामकृष्ण. दाल आणि दुधी, दाल आणि दुधी, हा, आणि डाळ, पापड, पापड, कांदा, लोणचं आणि कांदा.